फक्त 12 आमदारांची यादी ही राज्यपालांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे। महाविकास आघाडीतील 12 सदस्यांची यादी राज्यपालांकडे देण्यात आलेली आहे। परिवहन मंत्री अनिल परब नवाब मलिक यांनी राज्यपालांची भेट घेऊन त्यांना ही यादी सुपूर्द केलेली आहे। तर आता राज्यपाल लवकरच 12 सदस्यांची नावे ही जाहीर करतील। यादीतील 12 नावे ही पुढील प्रमाणे आहेत, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। काँग्रेसकडून मुझफ्फर हुसेन, अनिरुद्ध वनकर, सचिन सावंत आणि रजनी पाटील। शिवसेनेकडून उर्मिला मातोंडकर, चंद्रकांत रघुवंशी, विजय करंजकर आणि नितीन बानगुडे पाटील। राष्ट्रवादीकडून एकनाथ खडसे, राजू शेट्टी, यशपाल मिंगे, आनंद शिंदे। माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांचा दावा आहे, राज्य सरकारच्या यादीत बहुसंख्याक राजकीय चेहरे, राजकीय नावे फेटाळली गेलेली आहेत, तर आश्चर्य वाटायला नको असं गलगली यांनी मत व्यक्त केलेलं आहे। उत्तर प्रदेश प्रमाणे जेव्हा राम नाईक हे राज्यपाल होते तेव्हा त्यांनी राजकीय लोकांच्या नावाला विरोध केला आणि त्यांची नावं मंजूर केली नाही। तोच अगर पॅटर्न अगर महाराष्ट्रामध्ये अगर राबवण्यात आलं तर निश्चितपणे जी नावं पाठवली आहेत त्यांची नियुक्ती होणार नाही। आणि जे चांगले लोक आहेत जे कला क्रीडा आणि अन्य क्षेत्रामध्ये संबंधित आहेत त्यांच्या नावाची अगर आपण शिफारस केली तर निश्चितपणे ती नावे मंजूर होतील। महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष